तर मित्रांनो, चिखलीच्या साईडवर आपण हे हाफ लेंटर ओतलेले आहेत आणि कशा पद्धतीने आपण हे ओतले तुम्हाला संपूर्ण इथे या व्हिडिओमध्ये दिसून येईल की कशा हाफ लेंटरची आपली जी क्वालिटी आहे ते कशा पद्धतीने आहे। आपण हा 9 इंचाचा लेंटर ओतलेला आहे, म्हणजे जो आपला जांबा आहे जांब्याच्या साईजलाच आपण हा लेंटर ओतलेला आहे। आणि हाफ लेंटर आहेत, विंडोवर तुम्हाला दिसतील। जे आपण रेडीमेड लेंटर असतो त्यापेक्षा आपण 4 गुणा जास्त स्ट्रॉंग आपण केलेलं आहे याला, तुम्हाला दिसेल। 9 इंचाचा लेंटर झालेला आहे, क्रॅक जाण्याचा काही संबंधच येत नाही। हे बघा, इथे या दरवाजावर पण आपण टाकून दिलेले आहे, म्हणजे चौफेर आपण जे विंडो आहेत आपल्या त्या सगळ्या विंडोवर आपण हाफ लेंटर इथे टाकलेले आहेत। आणि समोरच तुम्हाला दिसेल विंडो प्लस आपला जो मेन डोअर आहे त्याच्यावर आपण सिंगल लांबच्या लांब एकच लेंटर टाकलेला आहे। आणि त्याची साईज बघा, हा पूर्ण प्रॉपर 9 इंचाचा आपला लेंटर झालेला आहे। आणि आकाश इथे आता प्लाय वगैरे काढतोय लेंटरचे, बाकी सगळ्या फळ्या वगैरे आपण काढून इथे घेतलेले आहेत। हे बघा, तर ही मोठी विंडो त्याचं पण लेंटर तुम्हाला दिसेल ते आपण कसा ओतलेला आहे। हे सगळे 9 इंचाचे पण हे लेंटर ओतून घेतलेले आहेत।